अजित पवार नाराज असल्याच्या चर्चा माध्यमांमध्ये सुरू होत्या. पक्षामध्ये दोन गट पडले असल्याच्या चर्चा सुद्धा सातत्यानं होत होत्या. अजितदादांचा सवता सुभा मांडण्याचा प्रयत्न पवार साहेबांनी आपला अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन उधळून लावला होता. त्यानंतर अजितदादा यांनी अनेक वेळा मीडियाला प्रतिक्रिया न देता निघून जात होते, त्यामुळे नाराजीच्या चर्चांना अजूनच हवा मिळत होती. याला आज पूर्णविराम मिळाला. राज्यपालांच्या दरबार भवनात अजितदादांनी यंदाच्या पंचवार्षिकमध्ये तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यातून हे राष्ट्रवादीचे अगोदरच ठरले होते का असाही प्रश्न सर्वांनाच पडला आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यानंतर सर्वांनाच सांगत आहेत की ज्यांना जायचे होते त्यांच्यावर कारवाईची भीती होती म्हणून ते गेले. पण मागील वेळेच्या शपथविधीप्रमाणे याही वेळेला खरंच शरद पवारांना याबद्दल काहीच माहीत नव्हते का की अजित पवारांसह राष्ट्रवादीतील नेते शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने सरकारमध्ये सामील झालेत. आजच्या घटनेने येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल होतील हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी नितीन शिंदे. बोलबिंदासच्या आजच्या भागात आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक महिन्याभरापूर्वी शिंदे गटातील आमदार संजय शिरसाट यांनी अजित पवार हे देखील भाजपबरोबर यायला मनापासून तयार आहेत असे वक्तव्य केले होते. त्यानंतर यावरून अनेक चर्चा सुरू होत्या. याचवेळी शंकेची पालसुद्धा चुकचुकलेली होती. त्यानंतर गेल्या काही दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 70,000 कोटी रुपयांच्या सिंचन प्रकल्पात भ्रष्टाचाराचा राष्ट्रवादीवर आरोप केला होता. आणि त्यानंतर रविवारी म्हणजे आज लागलीच तडपातडपी. विरोधी पक्षनेते पदाचा अजितदादांचा राजीनामा आणि लगोलग उपमुख्यमंत्रीपदावरून अजितदादांनी घेतली शपथ. एकामागे एक घडलेल्या या घटना इनस्क्रिप्टेड होत्या अशा विचाराला बरेच बळ देऊन जातात. एकनाथ शिंदेना शिवसेनेतून फोडून मुख्यमंत्री करून मोदी शहांनी उद्धव ठाकरेंना धडा शिकवला असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार आपल्या बोलण्यातून दाखवून देत आहेत. त्यातच गेल्या काही आठवड्यामध्ये पहाटेच्या शपथविधीवरून शरद पवार साहेब यांना टार्गेट केले जात आहे. पवार साहेबांच्या आत्मचरित्रातून याचा उल्लेख झाल्यानंतर पवार साहेबांना माहिती असूनही जाणीवपूर्वक आलबेल राहण्याचा हा प्रकार असल्याचे फडणवीस यांनी म्हटले. यावरून पवार साहेबांनी फडणवीस यांची गुगलीही गाजली. म्हणूनच अजितदादांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून फोडून उपमुख्यमंत्री करून पवारांची विकेट फडणवीस यांना काढायची होती असा त्यांचा मनसुबा किंवा डाव होता का असा प्रश्न पडणे स्वाभाविक आहे. अजित पवार तर पक्षातून बाहेर पडले, यांच्या मागची राजकीय गणिते आपण आता पाहू. मला पक्षातले पद द्या अशी अर्जवी मागणी अजितदादांनी केली तेव्हा त्यांचे पक्षातले स्थान धोक्यात आल्याची चाहू लागली होती. पवारसाहेबांच्या राजीनामा नाट्याने पवारांनी पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या काळजाला हात घातला. साहेब तुम्ही राजीनामा देऊ नका अशी विनवणी करणारे जयंत पाटील, अन्य नेते, तर तू गप रे साहेबांच्या राजीनाम्याला तुझा विरोध का रे असे ओरडणारे किंवा सुप्रिया तू बोलू नकोस असे बजावणारे अजित पवार हे चित्र महाराष्ट्राने पाहिले. पवारांनी राजीनामा मागे घेतला आणि अजित पवार सपशेल तोंडावर पडले. लोकमतचे संपादक आणि ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संजय आवटे सर याबद्दल म्हणतात, शरद पवार आणि केंद्रात प्रफुल्ल पटेलांच्या जोडीला सुप्रिया सुळेना सत्ता दिली तर राज्यात जयंत पाटीलच नेते राहिले. पक्षावरची आपली पकड थोरल्या पवारांनी सिद्ध केली. अजित पवारांना इग्नोर केले गेले. यानंतर जे घडायचे ते घडणारच होते. पक्षावर शरद पवारांच्या नंतर कोणाचे नेतृत्व असेल तर ते अजित पवारांचे. सुप्रिया, जयंत पाटील अथवा जितेंद्र आव्हाड महत्वाचे आहेतच, तरी अजित पवारांच्या स्थानाशी त्यांची तुलना होऊ शकत नाही. दुसरे असे की देवेंद्र आणि अजित पवारांचा संवाद कसा आहे हे लपून राहिलेले नाही, त्यामुळे अजित पवार देवेंद्रांसोबत मनाने कधीच गेले होते. पहाटेची स्वप्न खरी ठरतात हे त्यांना जागे झाल्यावर कळले होते. चिंचवड विधानसभेच्या पोटनिवडणुकीत तसे पुरावेही मिळाले होते. ते अधिकृतपणे भाजपसोबत कधी जाणार एवढाच मुद्दा आता शिल्लक होता. अखेर तो मुहूर्त आजचा ठरला. ठाकरेंना पक्ष सांभाळता आला नाही असे म्हणणाऱ्या पवारांचा पक्षही अखेर फुटला. फडणवीसांनी एका फटक्यात अनेकांना गारद केले आहे. एकतर शिवसेनेसोबत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसही फोडली आहे. देशस्तरावर विरोधकांच्या ऐक्याची मोड बांधणाऱ्या शरद पवारांना त्यांच्याच घरात आव्हान दिले गेले आहे. 2019 पवारांनी जे केले त्याचा सूड भाजपने आत्ता उगवला आहे. यापूर्वी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जे केले तेच आता राष्ट्रवादीचे झाले आहे. पवारांसाठी हा फटका अधिक जोरदार
कारण ही फूट घरातली आहे. अजित पवार यांच्यासह धनंजय मुंडे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील या दिग्गज नेत्यांच्या मंत्रिमंडळात लागलेली वर्णी. याशिवाय आदित्य तटकरे, संजय बनसोडे, अनिल पाटील, धर्मराव बाबा आत्राम यांचाही मंत्रिमंडळात समावेश झाला आहे. मात्र या शपथविधीमध्ये शिंदे गटाच्या एकाही मंत्र्याला शपथ देण्यात आलेली नाही. त्याचवेळी राहुल नार्वेकर यांनी 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे. राजदरबारात शिंदे आणि शिंदे गटातील इतर मंत्री आणि आमदार यांचे पडलेले चेहरे हेच सांगत होते की अजित पवार यांनी घेतलेली शपथ आणि नार्वेकर यांनी प्रलंबित ठेवलेला निर्णय यांचा आता एकमेकांशी संबंध आलेला आहे. आता अजित पवारांचा हा चेहरा भाजपला उद्याच्या निवडणुकीसाठी खूप महत्वाचा ठरणार आहे. त्याला जातीय, सांस्कृतिक, सामाजिक कंगोरे सुद्धा आहेत. लीडर फेस म्हणून एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर संपली आहे. अजित पवारांसोबत बहुसंख्य आमदार आहेत. शिंदे असले काय आणि नसले काय भाजपला फरक पडणार नाही, हेच फडणवीस यांनी दाखवून दिले आहे. यावेळी त्यांना अजित पवारांची साथ मिळाली. अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर सर्वच पक्षांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत, ज्यामध्ये ईडी, सीबीआय यासारख्या कारवाया सत्तेपासून दूर राहू शकत नाही हा भाजपचा हेकेकोरपणा, यातून सर्व गोष्टी, सर्व घडामोडी दबाव आणून घडवल्या जात आहेत हेच चर्चा सुरू आहेत. संजय राऊत यांनी शिंदे सरकारवर अपात्रतेची कारवाई होणार असल्यामुळे अजित पवार हा दुसरा पर्याय निर्माण केला गेला असे म्हटलंय. एकंदरीत हे नाट्य घडून गेले की केले गेले याला भाजपच्या लोटस ऑपरेशनची किनार आहे का? अजित पवार यांच्याबद्दल व जाणाऱ्या कोणाबद्दलही काहीही न बोलता, मला या सर्व गोष्टीची सवय आहे, माझ्याकडे फक्त 5 आमदार राहिले, त्यावेळी मी संघर्ष केला होता, मी अनेक वेळा अडचणीतून मार्ग काढत आलो आहे, मी पुन्हा महाराष्ट्रात फिरून जनतेचा कौल घेणार असल्याचे पवार साहेब सांगत आहेत. एकूणच राष्ट्रवादीमध्ये अखेर फूट पडली. येणाऱ्या काळात अजितदादा यांना लोक पसंती देतील की शरद पवार साहेब पुन्हा एकदा आपला करिश्मा करून दाखवतील की राष्ट्रवादीचे बंड पहाटेच्या शपथ वेळेसारखे पुन्हा मोडून काढले जाईल. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.